हा जाळ्यात सापडलाय म्हणजे हा की नाही आवडत त्याला बरं झालं पीठ नाही फुललं ते. आता या लांबचे नाही आमच्या जवळचे नातेवाईक आहेत. हे घे शेरूधर वागेधर. कुणाल तू आंघोळीला जा. आज कुणालची माझ्या सुट्टी आहे. सुट्टी म्हणजे एक दिवस ॲड करून क्लास त्याला चालू आहे. आणि इथे आमच्याकडे सकाळी सकाळी बघा हा जाळ्यात सापडलाय म्हणजे हा की नाही बांधून देत नाही. जाम हुशार आहे हा. म्हणजे शेरूपेक्षा वाघ्या खूप हुशार आहे. हो की नाही. इतका तेज दिमाग ना ह्याचा. आता आम्ही बघतो ना म्हणजे त्याला बांधायला घेतलं की त्याला समजतं बरोबर आणि मग जाऊन त्या कपाटाच्या खाली लपून राहतो. पण आज ना मग त्यांना खाऊ दिलेला खायला तर खाऊ खाता खाता पटकन बांधून घेतलं. म्हणजे सवय त्यांना व्हायला पाहिजे. कधी आम्हाला कुठे जायचं असेल काही इमर्जन्सीमध्ये काम असेल तर सवय नको हो म्हटलं. त्यामुळे म्हटलं आता रोज सकाळी की अर्धा एक तास तरी बांधून ठेवतो. आणि दुसऱ्याला म्हणजे शेरूला बाहेर ठेवले. शेरू आमचा बुद्धू आहे एकदम. विरुद्ध शेरू ह्याच्या विरुद्ध आहे ना वाघ्याच्या. हा एकदम बुद्धू. ह्याला तुम्ही कसं पण ट्रीट करा असं गोड बोलून काय नाही. त्याला बांधायचं वगैरे काय नाही. कसं पण त्याच्यावर खेळा त्याला काही नसतं ना शेरू. त्याला येणारा माणसाचं काय नाही. हां हां म्हणजे कोण पण आलं ना घरामध्ये का हा डायरेक्ट त्यांच्याशी अंगावर जाणार त्यांना बोलायला म्हणजे हे करायला आडात असा. आणि वाघ्या सगळं सरळ भुकायला लागतो कोण असं अनोळखी आलं तर. काय रे ह्याला बांधताना आम्हाला काय नाही वाटत. तो लगेच बांधून देतो. पट्ट्या आणायचेत. चौकशी चालू आहे कुठे मिळत आहेत ते. सध्या दोरी. बसा खाली देते खायला. मगाची खाऊ खाऊन झालाय ना सकाळी सकाळी. बस रे खाली बस गप्पा. गरमी जाम होते ना आज. गरमी म्हटलं जाम होते. गरम तास होणार आहे तो उद्या. ऊन बघा सकाळची. मी बघितलं ना हवामान खात्याने सांगितलं 21 तारखेपासून पाऊस 4 दिवस. कधी ह्या महिन्यात. या महिन्यात आणि नंतर पुन्हा आहे ना ते पाऊस जरा 5 मिनिट म्हणजे 2 दिवस जाईल की पाऊस मोसम चालू होणार 1 तारखेपासून. असं आहे काय. मोसमी पाऊस पडणार नाही पण ऊन बघ ना सकाळी सकाळी ऊन किती आले. आता ती कडक ती गरमी किती बाहेर पडली या टायमाला. बापरे जाम गरमी होते. हालत खराब झाले पावसात. अजून सामावलं ना वादळ येणार आहे. अजून लेट झालंय. आमचं काम पण करायचं होतं. हे बघा हे सगळं पडलंय पण इतकी गरमीने हैराण व्हायला होतं ना की अशी करायची इच्छाच होत नाही. त्याच्यामुळे नको वाटतं. सावली सावलीतलं करायला पाहिजे. तुम्ही बघा समोर किती ऊन पडलंय 7:30 वाजता सकाळी. आज जरा माझा फोन चार्जिंगला नव्हती ना म्हणून जरा उशीर झाला. जायचं आहे कुणाच्या बाबांना भाड्यावर जायचं आहे आज. तर मला 10 साडे 10 होती ना. मोगरा किती आलाय. मोगरा ना हल्ली आपल्याला भरपूर फुलतोय. आज जरा कमी झालंय. आज हा तो झाड पूर्ण भरला होता. हे पिवळा गुलाब आलाय बघ. खूप दिवसांनी आलाय हा गुलाब पिवळावाला. हा बघा चला बाबा काम करूया. तो भुसा भरून घ्यायचा ना. तो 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 पडून पडून तो खराब होऊन जाईल. नाही पण तो डबा आहे ना आपल्याकडे तो त्यात भरून ठेव ना. मग मी नंतर करीन. मग आता कधी खड्डे मारणार. नाही बाबा कामं आता बस झाला आराम. आता हळूहळू सगळं करायला घ्या. आता आज भाडं होतं म्हणून ना आज करायचं होतं. त्यांना जायचं आहे आता करून काय उपयोग नाही. कुणाला मला वाटतं आंघोळीला गेला. हा बघा आमचा चतुर पोरगा. हा जाम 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 दिमागवाला आहे. आणि ना आपण जे बोलू ना ते सगळं हा ऐकणार. इतका हुशार आहे वाघ्या. आणि तो त्याच्या विरुद्ध एक शब्द आपला ऐकत नाही. शेरू तो बघा नाही सांगितलं ना ते मुद्दाम करणार. पाण्याची वाढ बघत होती. जरा लाईट लावते. बघा नाश्ता काय नाही. आज चपाती पीठ बघा मळून ठेवलं. काय झालं इडलीचं पीठ आहे ना भिजवलं होतं मी. भिजवलं होतं म्हणजे दळून ठेवलं होतं रात्री पण ते फुलून आलंच नाही. त्याच्यामुळे पुन्हा आता चांगलं मिक्स केलं आहे आणि ठेवलं आहे. मी म्हटलं संध्याकाळच्या वेळेस करायला होईल. आता सकाळी करायचा विचार होता.
कुणाल का रे हसतो? कुणाला आवडत नाही इडली म्हणून तर बघा हसतोय तिकडनं. त्याला इडली वगैरे आवडत नाही. तर बरं झालं पीठ नाही फुललं ते. आता आमची चूल पण नाही पेटवलेली कारण पाणी कोण घेतच नाही गरम. चूल पेटवते मी, चुलीवरती बनवते काहीतरी. तर ही केळी आणि हा फणस म्हणजे कच्चा फणस आहे हा, भाजीचा बघा असतो ना तो. आपले एक व्ह्युअर्स आहेत त्यांच्या घरी आपल्याला पोचवायचं आहे. त्यांचा आहे ना कॉल आला होता. तर कुणालच्या बाबा ना आता जाणार आहेत ना भाड्यासाठी, मग ते जाता मग त्यांना तिकडे घरपोच त्यांच्या करणार. आत्ताच ते ना फणस काढून घेऊन आले. आता मला वाटतं बाहेर गेले, ते तयार होत आहेत. आता एक निघतील 5-7 मिनिटांनी. आणि इथे माझी नाश्त्याची तयारी चालू आहे. आज वार नॉनव्हेजचा वार असल्यामुळे कांदा टोमॅटो कापून ठेवला आहे. बघा हे बोंबील आहेत ना सुके, त्याची भाजी करणार आहे. आता हे सर्व भाजून वर घेतले. आणि मला तर रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे रेसिपी काही दाखवत नाही आहे. हे वाघ्या आणि शेरूचं खाणं ना असं म्हणजे गरम आहे ना दूध, म्हणून जरा थंड करत ठेवले. दूध आणि चपाती तयारी करतो. पुन्हा पुढच्या सीटवर ठेवा व्यवस्थित, जाईपर्यंत नीट राहायला पाहिजे. मागच्या डिक्कीमध्ये. हां आता पिशव्या पण नव्हत्या मिळत, शोधून शोधून काढल्या कशा पिशव्या. वेळेला पटकन काही मिळत नाही. आबा आला बाहेर. हां दंगा करून व्यवस्थित ठेवा, दबली नाही पाहिजे अशा. फणस जाऊ दे शीटच्या खाली. पाण्याची बाटली भरली बाबाची, दे ती बाटली ते हिरवीवाली, धुवून घेते मी. दे ही पण दे. बाबा आता किती असेल काय माहिती. चला शेरू मारी ना, ऐकलं काय? चपात्या देऊ डब्यामध्ये भरून. बघा ह्याला सोडले ना तर ह्याचा जीव जरा वर खाली होतो या भाग्याचा. पण जास्त करून शेरूला बांधलं जातं, भाग्या खूप लबाड आहे, तो जास्त बांधून असं देत नाही. चपात्या म्हटलं देऊ का डब्यात भरून? का पण किती वाजतील काय माहिती, चपात्या घेऊन जा ना डब्यामध्ये. नाही पण असेल पण तरी पण घेऊन जायचं ना, असं बोलते मी. देऊ काय? हा फोन तिथे. हा चालू आहे. जेवायला जा आता. कुठे मंदिरात? आता जेवण, आता थोडा एक तास अर्धा तास. तर आमच्याकडे बघा आज सकाळपासून ना पाहुणे चालू आहेत. आता या लांबचे नाही, आमच्या जवळचे नातेवाईक आहेत. आमच्या सासूबाई, चुलत सासूबाई मुंबईवरनं आल्यात, तर मला भेटायला आल्यात. आता आमच्या जुन्या घरामध्ये उतरलेत, नवीन घरात आता. हा मग आज आल्यात. आता येऊन 2 दिवस झाले ना, आता मला भेटायला आल्यात. कधी आलात? काल. हा सकाळी ती रिक्षा गेली ती काय? हा कुणाला बघितलं ते पाणी घालत होता कुणाल. हा सकाळी आली नाही. मी आतमध्ये असेल, मला नाही माहिती. मग तू नाही होती, मी आतमध्ये काम करत असेल ना. कुणाला हात दाखवला. आवडलं घर? आवडलं. कुठे बघितलं तुम्ही? अजून इथे गप्पाच मारत बसलो आपण. कुठे घर बघितलं? गेली काय फिरायला? नाही आज सकाळपासून पाहुण्यांची लाईन लागले. मगाशी पण येऊन गेले. हा मगाशी पण. आता किती जण, आता वाडी भरलेली आहे ना. हा कोण ना कोण भेटायला आपल्या येतात ना. एकदा ओळख झाली सगळी लाईन लागेल. हा नाही मगाशी पण येऊन गेले, दुसरे पण आता आले होते, तर ते बाहेरच्या बाहेर गेले, आतमध्ये नाही आले. असं त्यांना या तर नाही म्हणते, त्यांना कुठं जायचं होतं, मग ते घाईघाईमध्ये येऊन भेटून गेले. असं तो कुत्रा बसला एक कुठे गेला? तो असेल, तो मागे झोपलाय. हा कुठे जात नाही बारका. हा नाही चावत येत नाही कोणा. त्याला ओळखीचे वगैरे माहिती पडतात ना. अजून लहान आहेत ते, अजून एवढ्यात नाही, किती 2-3 महिन्याचे आहेत. वाघ कधी उचलून न्यायला माहित नाही.
काय ते वाघोटा कधी उचलून नेणार नाही, आम्ही रात्रीची नाही सोडत बाहेर म्हणून तर. बाहेर लहान आहेत ना. हा, रात्रीचं म्हणजे इथे बाहेर सोडली ना बाथरूमला वगैरे आम्ही संगाती असतो, अजिबात नाही बाहेर सोडत. तुझी सासू आलेली ना काय? हो, 8 दिवस होत्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 11:15 वाजले सकाळचे. आज सकाळपासून आमच्याकडे पाहुण्यांची लाईन लागलेली आहे. भरपूर पाहुणी आज सकाळपासून येऊन गेले, त्याच्यामुळे विशेष आनंद. आणि आत्ता पण बघा कोणतरी आवाज देत आहे. कुणाला कोण आलंय? समीक्षा आली काय? हे काय आणलं? ये बस बस खाली. जाते मी तिथं भांडी घासायची आहेत लवकर. कुठं? ही बघा समीक्षा आली. लवकर काय घेऊन बिंबार आधी गंगू तुझं पण बाकी होतं? सगळ्या दिलेलं नाही रात्री कुणाला. अच्छा. पण नाही घेतलेलं ना. नाही मला नाही माहिती. हा, हा. मग हरी गंगू होतं मग ते आता होते ना ते सगळ्यांका. जेवली तू? जेवली आता. आणि आयब्रो करायला कधी गेलेलीस? माझं बघ बाजारमध्ये त्याशी मंगळवारी गेलेलं ते. कुठे करतेस तू? ते प्रेरणा बघ तिकडे आतमध्ये जायला ती रोशनी काय प्रेरणा आहे तिथं. ते बेकरीच्या आतमध्ये ना? हा तिथं टेलर आहे. मला पण जायचं का बघते उद्या परवामध्ये. बघ माझं बघ कसं वाढलंय बघ. काय नाही. काय बोलते? पोरी कुठे गेल्या? पोरी झोपळे म्हटलं तिथे जेवायला आलेल्या, आता कपडे धुवायचे आहेत बाकी. पोरींना सांग बोलवलं संध्याकाळी यायला सांगा. कशाला? पोरांना सगळं सांग. असंच काम आहे माझं. काका कुठं गेला? आज गेले भाड्यावरती गेले. हो, एक कुत्रा तो तिथे झोपलाय, एक कपाटाच्या खाली झोपले. तर समीक्षा बघा आत्ता येऊन गेली. थोडा वेळ थांबली होती, गप्पा झाल्या आणि आता ते निघून गेले. माझा ना आज नाश्ता करायचा बाकी आहे. म्हणजे जवळजवळ 11:15 होऊन गेलेत, अजून नाश्ता नाही केलेला आहे. कुणालचे बाबा मला वाटतं आज उशीरच होईल, संध्याकाळशिवाय काय येणार नाही. म्हणजे जेवण वगैरे पण झालेलं आहे, आता चपाती भाजी केलेली आहे. तीच म्हटलं आम्हा दोघांना बस होईल. तर चला सगळ्यात आधी पहिला खाऊन घेते मी, कारण मला आता ना भूक लागली जाम. आणि नंतर मग बाकीची घरातली कामं. मग भाग्या शेरू दोघं पण नाश्ता वगैरे करून झोपे गेलेले आहेत. बाहेर येतोस का इथेच देतोस? हां, थंड करा. तर कुणाल की नाही भाग्या आणि शेरूला जेवायला देतोय. आज कुणालचे बाबा नाही आहेत ना, म्हणून कुणालला सांगितलंय. आणि मी आता हा बघा हा सगळं पसारा आहे ना, पसारा म्हणजे की नाही सगळं सामान ना हे आपलं कामाचं आहे, जे कधी ना कधी उपयोगी पडणार आहे. ते सगळं आता व्यवस्थित जरा लावून ठेवते. म्हणजे मला वाटतं मी 2-3 वेळा हे व्यवस्थित लावलं होतं, ते पुन्हा तसंच होतं आहे. आता करून घेते. म्हणजे आज जे ना बाहेरचं काम नाही करायला मिळालं, म्हणजे हे तरी म्हटलं करून घेते, बरं पडेल. ह्या बॅगा वगैरे पण सगळ्या पडल्यात तशाच. सगळं जरा व्यवस्थित लावलं ना का चांगलं दिसेल. मग वारा छान सुटला आहे. हो, वारा चांगला सुटला आहे आणि समोर कडाक्याचं ऊन पण पडलं आहे. ऊन आहे पण जरा वारा सुटला पण बरं वाटतं. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगते ना, ही जी मागची आपली पडवी आहे ना, खूप चांगलं आहे हे. असं इतका वारा असतो ना, इतकं छान वाटतं ना इथे मागच्या साईडला आल्यानंतर. बघा आता मी हे ना फटाफट सगळं करून घेते. आता तुम्ही बघा हे कसं आहे ते. चपाती बारीक करा. अरे देवा, वाऱ्यात सगळं उठतंय बघ असं. दोघं जण जेवून झाले, त्यांना बाहेर पाठवायचे. शेरू आग्या, जेवून झालं का बाहेर या रे. पाण्याचा वाढला ते बस
थोडंसं झालं पण नंतर तू पण जेवून घेता. ए पाणी प्या रे. पाणी पी पाणी पी पाणी पी. जेवून झालं पाणी पियत असतं. पी पाणी. हा गुड बॉय. हा हे बघा या दोघांची. इकडे शेरू कुणाल की नाही जेवायला बसलाय. बाकी इकडे खाऊ येते. दोघांची ना मारामार चालू आहे. खाऊ धरा खाऊ. कोणाला खाऊ पाहिजे. हे घे शेरूधर बागेधर. आत्ताच आहे ना दोघं जण जेवून झाले. हा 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 एक मिनटं थांब. खाली बस. हा खूप लाडा देतो आणि हा भाग्या कधी कधी लाडा देतो. सकाळच्या टायमाला ना त्याला असं खूप असं कधी कधी प्रेम येतं. मग येतो अंगावरती. हे मस्ती नाही करायचे. आणि हे बघा हे असं येते ना सगळं व्यवस्थित सगळं सामान लावून ठेवलं. जे एक्स्ट्राचं नको होतं ना ते सगळं काढून टाकलं. ते आता बाहेर ठेवलं आहे. सगळं आपलं कामाचं सामान आहे. म्हणजे स्वेटर वगैरे सगळे या बॅगामध्ये ठेवलेले आहेत. बाकी साबण हे ते सगळं गोष्टी इथे आहेत. तो छोटासा टेबल दिसून त्यात सर्व पायपुसणी वगैरे असतात ते जे आपल्याला आता पावसाळ्यामध्ये कामाला येतील. झालं सगळं व्यवस्थित करून. आता इकडे फक्त ते ह्या गोणीमध्ये ना तांदूळ वगैरे आहेत ते फक्त त्या ड्रममध्ये ओतून ठेवायचे. हे पण झालं. तर चला मित्रमैत्रिणीनं व्हिडिओ आता आजचा मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. हे बघा कशी दुसतात. इकडे रे बघा इकडे इथे बसे. या इथे दोघांनी बघा इकडे इथे. मला देणार शेवळा तुला फटका देणार बाई. बघा